हॅलो एव्हरीवन, वेलकम टू NCC यूट्यूब चॅनल. आज आपण SP या सब्जेक्टशी रिलेटेड चॅप्टर 2 जो आहे आपला सोर्सेस ऑफ कॉर्पोरेट फायनान्स यातील टाइप्स ऑफ कॅपिटल हा टॉपिक करत आहोत. आपले जे व्हिडिओ आहेत SPचे ते आपण प्रत्येक चॅप्टरचे सिरीज वाईज घेत आहोत. तर आपण स्टार्ट करूया चॅप्टर 2 मधला टाइप्स ऑफ कॅपिटल. आपण सुरुवातीला बघतोय सोर्सेस ऑफ कॉर्पोरेट फायनान्स. SPचा जो फर्स्ट लेसन होता त्याच्यामध्ये आपण कॉर्पोरेट फायनान्स म्हणजे काय हे सर्व पाहिलेलं आहे. आणि आत्ताचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण सोर्सेस म्हणजे कोणत्या मार्गाने आपल्याला पैसे मिळतात ते मार्ग किंवा ते सोर्सेस आजच्या टॉपिकमध्ये आपण सांगत आहोत. ह्याचे आपण थोडक्यात इंट्रोडक्शन्स घेऊया आणि कॉर्पोरेट फायनान्सचे सोर्स म्हणजे काय त्याबद्दल मी थोडक्यात सांगते. फायनान्स इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॅक्टर. फायनान्स इज द ब्लड ऑफ बिझनेस. Without blood, human body cannot perform activity in such a way. Without finance, any business activity cannot perform. Finance is needed by business organization. It's called capital. Capital formation is the process of collections of capital from various sources according to financial plan of the company. ह्या इंट्रोडक्शनमध्ये असं आपण सांगितलेलं आहे की फायनान्स हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. इट इज द मोस्ट important factor and finance is the blood of business. Without blood, human body cannot perform the activity. जर आपल्या शरीरात रक्तच नसेल तर आपलं शरीर कोणतेही काम करू शकत नाही. तसंच व्यवसायामध्ये जर फायनान्स नसेल तर व्यवसाय सुद्धा ॲक्टिव्हिटीज प्रॉपरली करू शकत नाही. म्हणून फायनान्सला बिझनेसचं ब्लड म्हटलं जातं. इन सच अ वे विदाउट फायनान्स एनी बिझनेस ॲक्टिव्हिटी कॅन नॉट परफॉर्म. फायनान्स इज नीडेड बाय बिझनेस ऑर्गनायझेशन. इट इज कॉल्ड कॅपिटल. जे बिझनेससाठी लागणारं जे फायनान्स आहे त्यालाच आपण म्हणतो कॅपिटल. Capital formation is the process of collections of capital from various sources according to financial plan of company. जे काही फायनान्शियल प्लान्स कंपनीचे असतात त्याप्रमाणे कॅपिटल काय घेतलं तर सोर्सेस कॅपिटलचे वेगवेगळे सोर्स असतात. थोडक्यात काय आहे की सोर्सेस ऑफ कॉर्पोरेट फायनान्स मीन्स काय की पैसे कोणत्या मार्गाने मिळवायचे त्याचे वेगवेगळे मार्ग असतात आणि ते आपण बघतोय पुढे. नेक्स्ट, सोर्सेस और टाइप्स ऑफ कॅपिटल. सोर्सेसचं सेकंड नाव आहे टाइप्स ऑफ कॅपिटल आणि याचे जे टाइप्स आहेत ते आपण थोडक्यात बघूया. फर्स्ट टाइप आहे ओन कॅपिटल म्हणजे व्यवसायाचं स्वतःचं असलेलं कॅपिटल त्याला आपण म्हणतो ओन. आणि दुसरा सोर्स जो आहे त्याचं नाव आहे बॉरोड कॅपिटल. बॉरोड कॅपिटल म्हणजे कंपनीच्या बाहेर कंपनी काही पैसे उसने घेते, बॉरो करते, लोकांकडनं कर्ज वगैरे घेते. म्हणजे सोर्सेसमध्ये दोन प्रकार आहेत. फर्स्ट इज ओन कॅपिटल, सेकंड इज बॉरोड कॅपिटल. देअर आर दी मेन टू सोर्सेस ऑफ दी कॅपिटल अँड देअर विल बी सब टाइप्स ऑफ ओन कॅपिटल. First one is shares and second one is retain earning. Shares आणि retain earning हे दोन सोर्स जे आहेत ह्या दोन सोर्सना आपण म्हणतो ओन कॅपिटल. बिझनेसचं कॅपिटल, कंपनीचं कॅपिटल. आणि शेअरचे जे अजून शेअरचे प्रकार पडतात. कोणत्या प्रकारचे शेअर्स कंपनी इश्यू करू शकते त्यातला पहिला प्रकार आहे इक्विटी शेअर आणि शेअर्समध्ये दुसरा प्रकार आहे प्रेफरन्स शेअर्स. आणि जो रिटेन अर्निंग आहे याच्यामध्ये
व्यवसायामध्ये जो काही प्रॉफिट होतो तो प्रॉफिटच यूज केला जातो. हे जे आपण सोर्सेस करतो ह्याची प्रत्येक टॉपिकची माहिती आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी देत आहे. जस्ट सोर्सेसमध्ये काय असतो, एक ट्री डायग्राम तुम्हाला करून दिला. त्याच्यामुळे ओन कॅपिटल म्हटलं की त्याच्यामध्ये 2 प्रकार येतात, एक शेअर्स, रिटेन अर्निंग. शेअर्समध्ये इक्विटी शेअर, प्रेफरन्स शेअर्स. मग प्रत्येक ठिकाणी शेअर्सचे फीचर्स काय, रिटेन अर्निंग म्हणजे काय, इक्विटी शेअर्स म्हणजे काय, प्रेफरन्स शेअर्स म्हणजे काय, प्रेफरन्स शेअरचे काही टाईप्स असतात, इक्विटी शेअरचे काही फीचर्स असतात. हे सगळं आपण डिटेलमध्ये एक एक टॉपिकमध्ये आपण शिकतो. आणि आपला जो दुसरा प्रकार आहे बॉरोड कॅपिटल. हा जो बॉरोड कॅपिटल आहे, तर बॉरोड कॅपिटलचे सोर्सेस काय, कोणत्या मार्गाने बॉरोड कॅपिटल घेतलं जातं. फर्स्ट वन इज डिबेंचर्स, म्हणजे कंपनी डिबेंचर इश्यू करतात. नंतरचं बॉरोड कॅपिटलचा एक सोर्स आहे पब्लिक डिपॉझिट थ्रू सुद्धा कॅपिटल घेतलं जातं किंवा कंपनीमध्ये मागवलं जातं. नंतर आपण म्हणतो बॉन्ड्स असतात, तसेच ADR GDR असतात, आणि बँक्स, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, त्याचप्रमाणे ट्रेड क्रेडिट. म्हणजे हे वरचे जे सगळे सोर्सेस बॉरोड कॅपिटलचे दिलेले आहेत. डिबेंचर एक आहे, ओके, पब्लिक डिपॉझिट एक आहे, बॉन्ड्स आहेत, ADR GDR, बँक्स, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स किंवा ट्रेड क्रेडिट. ह्या सगळ्यांची आपण इन्फॉर्मेशन किंवा त्याच्याबद्दलची सगळी माहिती पुढच्या एक एक व्हिडिओमध्ये मी कंप्लीट करते आहे, एक्सप्लेन करते आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा. थँक्यू.